Welcome all students. In last lecture, we have started the exile skeleton. Exile skeleton consists of 80 bones. 80 bones divided into four parts. That is, the first one part is skull, second one part is head apparatus, third one part is vertebral column, and fourth one part is the thoracic cage. Thus, exile skeleton mainly formed by 80 bones. Out of that, we have studied about the first part of the exile skeleton, that is the skull. Skull mainly consists of 28 bones. How that 28 bones are divided? Already we have studied about that 28 bones. So it is divided into first part called as cranium. Cranium. Second one, facial bones. Cranium consists of 8 bones. Second one, facial bone. 14 facial bones are there. Next one, the sutures present between that cranium, facial bones. 14 facial bones are there, and ear ossicles. Ear ossicles, 6 ear ossicles are there. That is, 3 pairs of ear ossicles are present in human. Next one, we have studied about the head apparatus, which is the supporting bone of the tongue. So these are the parts of skull. Now next one, we have studied about the vertebral column. Vertebral column, tyalas apan kay manto, pathicha kana. How many bones are present in vertebral column? Number of bones. Tyalas apan kay manto, vertebrae. सिंगल असेल तर वर्टिब्रा आणि हे सगळे वर्टिब्रे एकत्र आल्यानंतर तयार होणारा जो आहे पार्ट त्याला काय म्हणतो वर्टिब्रल कॉलम. हियर द वर्टिब्रल कॉलम ऑफ एडल्ट इज फॉर्म्ड बाय 26 बोन्स एंड द वर्टिब्रल कॉलम ऑफ वर्टिब्रल कॉलम इन द चाइल्डहुड इज फॉर्म्ड बाय 33 बोन्स. हे दोन नंबर लक्षात ठेवायचे. चाइल्डहुड मध्ये जे वर्टिब्रल कॉलम आहे त्याच्यामध्ये किती बोन्स आहेत? 33 बोन्स आहेत, 33 वर्टिब्रे आहेत. आणि ऍडल्ट मध्ये किती आहेत? 26 वर्टिब्रे आहेत. मग 33 वर्टिब्रीचे 26 होतात म्हणजे ते वर्टिब्री काही कमी होतात का? नाही. सो देअर इज ऑसिफिकेशन ऑफ सम वर्टिब्रे अँड मेनली फॉर्म्स ए सिंगल बोन. त्यातल्या काही बोन्सचं वर्टिब्रीचं फ्युजन होतं आणि 9 वर्टिब्रे एकत्र येऊन सिंगल बोन तयार होतं ऍडल्ट कंडिशन मध्ये. दस इन द ऍडल्ट 26 वर्टिब्रे आर प्रेझेंट, इन द चाइल्डहुड 33 वर्टिब्रे आर प्रेझेंट. सो वर्टिब्रल कॉलम इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ बॅकबोन. पाठीचा कणा आहे हा लक्षात घ्या. So the vertebral column is slightly S-shaped structure. So that S-shaped structure divided into four parts. So first one part is called as cervical vertebrae. Second one, curved part is called as thoracic vertebrae. Fourth one is the lumbar vertebrae. And last one is the sacral with coccyx vertebrae. So these are the parts of vertebral column. First one part, cervical vertebrae. The vertebrae which are present in neck region. आपल्या neck region मध्ये मानेमध्ये जे vertebrae आहेत त्याला काय म्हणायचं? Cervical vertebrae. Second one vertebrae, thoracic vertebrae. It is present at the back side of chest in the thoracic region. Third one is lumbar vertebrae. It is present in the lower abdominal region. And last, the sacrum with coccyx, also present in the lower abdominal region. So that's total vertebral column mainly shows slightly S-shaped structure due to the presence of curvature. So how many curvatures are present in vertebral column? Four curvatures are present in the vertebral column. These are, which are these four curvature?
कोणते कर्वेचर आहेत, कोणते याच्यामध्ये थोडीशे स्लाइटली कर्व भाग आहे. पहिला जो आहे त्याला काय म्हटलेला आहे, सर्वायकल कर्वेचर, सर्वायकल नेक रिजन, सर्वायकल कर्वेचर. सेकंड वन आहे थोरॅसिक कर्वेचर, हा थोडासा आतमध्ये गेलेला दिसतोय बघा, थोरॅसिक कर्वेचर. पहिला सर्वायकल कर्वेचर पुढे आलेला दिसतोय बघा. सेकंड कोणता आहे, थोरॅसिक कर्वेचर. थोरॅसिक कर्वेचर स्लाइटली असा बेंड झालेला आहे, पाठीमागच्या बाजूने गेलेला आहे बघा, थोरॅसिक कर्वेचर. पुन्हा तिसरा कर्वेचर थोडा पुढे आलेला दिसतोय बघा, दॅट इज द लुंबार कर्वेचर. अँड लास्ट वन पुन्हा काही भाग पाठीमागे गेलेला दिसतोय, त्याला काय म्हटलेलं आहे, सॅक्रल कर्वेचर. दस व्हर्टिब्रल कॉलम मेनली शोज फोर कर्वेचर. त्या कर्वेचरची नावं तुम्हाला माहिती पाहिजेत. कोणते कर्वेचर आहेत, सर्वायकल कर्वेचर, थोरॅसिक कर्वेचर, लुंबार कर्वेचर अँड सॅक्रल कर्वेचर. सो दॅट इज अबाउट द टोटल व्हर्टिब्रल कॉलम विच इज डिवायडेड इन टू फर्स्ट व्हर्टिब्री कॉल्ड ऍज सर्वायकल व्हर्टिब्री विच आर प्रेझेंट इन नेक रिजन अँड द नंबर ऑफ दॅट सर्वायकल व्हर्टिब्री इज 7. लास्ट लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे स्केलेटन मध्ये बोन्सचे जे नंबर आहेत त्या त्या भागातले ते नंबर महत्वाचे आहेत. कुठलाही पर्सन घ्या, कुठलीही व्यक्ती घ्या, त्याच्यामध्ये मेल असो फिमेल असो, त्याच्यामध्ये हे जे नंबर आहेत बोन्सचे हे नंबर कधी बदलत नाहीत लक्षात घ्या. सो द सर्वायकल व्हर्टिब्री, 7 सर्वायकल व्हर्टिब्री आर प्रेझेंट इन मॅन. थोरॅसिक व्हर्टिब्री किती नंबर आहे बघा, 12 थोरॅसिक व्हर्टिब्री प्रेझेंट इन मॅन. नेक्स्ट वन लुंबार व्हर्टिब्री, 5 लुंबार व्हर्टिब्री प्रेझेंट इन द ह्युमन. नेक्स्ट सॅक्रम, 5 सॅक्रल व्हर्टिब्री अँड लास्ट 4 कॉकिक्स व्हर्टिब्री प्रेझेंट इन द मॅन. 10th पर्यंत तुम्ही स्टडी केलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये हे कॉकिक्स दाखवलेलं आहे. कॉकिक्स हा वेस्टिजियल ऑर्गन आहे ह्युमन मधला. सो द वेस्टिजियल ऑर्गन ऑफ ह्युमन हे तुम्ही 10th पर्यंत स्टडी केलेलं आहे. सो दॅट इज अबाउट द टोटल व्हर्टिब्रल कॉलम. आता पुढचा जो आहे भाग तो याच्यामध्ये नेक्स्ट नेक्स्ट मध्ये या ठिकाणी व्हर्टिब्रल कॉलम जो आहे तो व्हर्टिब्रल कॉलम या ठिकाणी किती पार्ट्सनी तयार झालेला आहे बघा. द व्हर्टिब्रल कॉलम इज कंपोज्ड ऑफ सेपरेट बोन्स कॉल्ड ऍज व्हर्टिब्रे. आणि हे सगळे व्हर्टिब्रे एकत्र येतात, एकावरती एक असे अटॅच होतात आणि हा कॉलम तयार होतो. दॅट इज द व्हर्टिब्रल कॉलम विच मेनली गिव्ह सपोर्ट टू द बॉडी. सो व्हर्टिब्रल कॉलम, हियर इन दॅट व्हर्टिब्रल कॉलम द सर्वायकल कर्व कंटेन्स 7 व्हर्टिब्रे, थोरॅसिक कंटेन 12 व्हर्टिब्रे, लुंबार व्हर्टिब्रे 5 लुंबार व्हर्टिब्री आर प्रेझेंट, सॅक्रम अँड कॉकिक्स मेनली जॉईंटेड अँड फॉर्म्स ए सिंगल बोन, बट ऍक्च्युली इन द सॅक्रम 5 व्हर्टिब्री आर प्रेझेंट अँड इन द कॉकिक्स 4 व्हर्टिब्री आर प्रेझेंट. सो कॉकिक्स इज द टर्मिनल पार्ट ऑफ द व्हर्टिब्रल कॉलम. सो व्हर्टिब्रल कॉलम, नाव दॅट व्हर्टिब्रल कॉलम हिअर all that vertebrae or vertebral column divided into 5 regions, that is the first one vertebrae cervical vertebrae, second one thoracic vertebrae, third one lumbar, fourth one sacral vertebrae and fifth one coccyx vertebrae. सगळा जर आपण या व्हर्टिब्रीचा स्टडी केला तर या व्हर्टिब्री मध्ये प्रत्येक व्हर्टिब्राचं स्ट्रक्चर हे सिमिलर असतं, थोडाफार त्याच्यामध्ये चेंज असतो. ठीक आहे, मग बेसिक त्याचं स्ट्रक्चर कोणतं सेम आहे तर तो बेसिक प्लॅन ऑफ व्हर्टिब्रे असं आपण स्टडी करत असतो. बेसिक प्लॅन ऑफ व्हर्टिब्रे, मग हा व्हर्टिब्रे आता इथं या ठिकाणी आपण डायग्रामच्या सहाय्याने स्टडी करतोय. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी किंवा लास्ट लेक्चरमध्ये या टॉपिकच्या पूर्ण टोटल ह्युमन स्केलेटन आपण रिअल जे आहेत ते स्केलेटन आपण या ठिकाणी स्टडी करणार आहे. या ठिकाणी बघा आता बेसिक प्लॅन ऑफ व्हर्टिब्रे, बेसिक प्लॅन मध्ये काय काय असतं बघा व्हर्टिब्रेच्या,
basic plan of vertebrae mainly shows first part, that is the rounded body called as centrum. Centrum. From the centrum on the back side, two branches arises. That branches are called as neural arch. Neural arch. That neural arch connect with each other and form a single process called as spinous process. Spinous process. Here, at the center of that vertebrae, a hole is present. That hole is called as foramen. कोणताही व्हर्टिब्रा घ्या, व्हर्टिब्रा मधलं जे होल आहे त्याला काय म्हटलेलं आहे? फोरामेन. सो दॅट इज द व्हर्टिब्रल फोरामेन. हा झाला त्याचा, त्याचे एकूण पार्ट झाले. बेसिक प्लॅन म्हणजे कोणताही व्हर्टिब्रा घ्या, त्या व्हर्टिब्रामध्ये सेंट्रम असेल, न्यूरल आर्च असतील, त्यानंतर स्पायनस प्रोसेस असेल, ट्रान्सवर्स प्रोसेस असतील, दोन्ही बाजूला गेलेल्या ट्रान्सवर्स प्रोसेस असतील, आणि सेंटरला होल असेल, व्हर्टिब्रल फोरामेन. हा झाला बेसिक प्लॅन ऑफ व्हर्टिब्रा. कोणताही व्हर्टिब्रा घ्या, हे पार्ट त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत. आता डिफरन्स फक्त काय असणार आहे बघा, हे जे सेंट्रम आहे, स्पायनस प्रोसेस आहे, याच्यामध्ये फरक राहणार आहे. प्रेझेंट आहे, पण काही व्हर्टिब्रामध्ये ही स्पायनस प्रोसेस लॉंग असेल, काही मध्ये शॉर्ट असेल, काही मध्ये स्पून शेप्ड असेल. हा फक्त डिफरन्स राहणार आहे. इथं सेंट्रम असेल, त्याला बॉडी असं म्हटलेलं आहे, सेंट्रम. काही व्हर्टिब्रामध्ये सेंट्रम लार्ज असेल, काही मध्ये स्मॉल असेल, काही मध्ये किडनी शेप्ड असेल, काही मध्ये हार्ट शेप्ड असेल. हा फक्त डिफरन्स राहणार आहे, पण सेंट्रम हे सगळ्या व्हर्टिब्रामध्ये प्रेझेंट असणार आहे. तो सेंट्रम. ट्रान्सवर्स प्रोसेस, दोन्ही बाजूला गेलेले आहे ट्रान्सवर्स प्रोसेस. सो दीज ट्रान्सवर्स प्रोसेस आर ऑल्सो प्रेझेंट इन इच व्हर्टिब्रा. मग काही मध्ये ह्या ट्रान्सवर्स प्रोसेस शॉर्ट असतील, काही मध्ये लॉंग असतील, काही मध्ये बॅकवर्डली डायरेक्टेड असतील, पाठीमागच्या बाजूला वळलेले असतील. हा फक्त त्यामध्ये काय राहणार आहे, डिफरन्स राहणार आहे. हा व्हर्टिब्राचा आपण जर व्ह्यू पाहिला तर समोरून व्ह्यू पाहतोय. हा जर लॅटरल साईडनं व्ह्यू बघितला आपण तर लॅटरल साईडनं या पद्धतीनं सेंट्रम दिसणार आहे. त्यानंतर नेक्स्ट, कुठल्याही व्हर्टिब्राची ही वरची जी बाजू आहे त्या बाजूला सुपेरियर आर्टिक्युलर फॅसेट असं म्हणायचं किंवा सुपेरियर साईड म्हणायचं. खालची बाजू आहे त्याला काय म्हणायचं? इन्फेरियर साईड म्हणायचं. वरची सुपेरियर, खालची असेल ती इन्फेरियर. मग वरच्या बाजूला ज्या प्रोसेस आहेत त्याला सुपेरियर आर्टिक्युलेटिंग प्रोसेस म्हणायचं. खालच्या बाजूला असतील त्याला काय म्हणायचं? इन्फेरियर आर्टिक्युलेटिंग प्रोसेसेस. पाठीमागच्या बाजूला इथं तुम्हाला स्पायनस प्रोसेस दिसते बघा, जी वर आपण इथं बघितलेली आहे लॅटरल व्ह्यू मध्ये ती अशी या पद्धतीनं पाठीमागच्या बाजूला दिसणार आहे. ओके, हा झाला बेसिक प्लॅन. कोणताही व्हर्टिब्रा घ्या, त्याच्यामध्ये हा बेसिक प्लॅन प्रेझेंट असणार आहे. ठीक आहे, नाव वी हॅव स्टडीड नेक्स्ट वन, दॅट इज द सर्वायकल व्हर्टिब्री, थोरॅसिक, लुंबार अँड सॅक्रल विथ कॉकिक्स वन बाय वन. सो फर्स्ट वन व्हर्टिब्री, सर्वायकल व्हर्टिब्री. हाऊ मेनी व्हर्टिब्री आर प्रेझेंट इन सर्वायकल रिजन, नेक रिजन मध्ये? सेवन व्हर्टिब्री आर प्रेझेंट इन द नेक रिजन. अकरावी मध्ये तुम्ही क्लास मॅमॅलिया स्टडी केलेला आहे, त्या क्लास मॅमॅलियामध्ये एक कॅरेक्टर दिलेला आहे, स्पेशल कॅरेक्टर, सेवन सर्वायकल व्हर्टिब्री आर प्रेझेंट इन मॅमल्स. सात असतात व्हर्टिब्री. मग समजा फॉर एक्झाम्पल जिराफ हे एक्झाम्पल आहे. जिराफची नेक लॉंग आहे, ओके, म्हणजे त्याच्यामध्ये सात दोन्ही 14 व्हर्टिब्री प्रेझेंट असणार आहेत का? नाही, त्याच्यामध्ये पण सेवनच व्हर्टिब्री प्रेझेंट आहेत. सेवन सर्वायकल व्हर्टिब्री प्रेझेंट इन ऑल मॅमल्स. कोणताही मॅमल असू द्या, त्याच्या नेक रिजन मध्ये सेवन सर्वायकल व्हर्टिब्री प्रेझेंट असतात. सो दॅट सेवन सर्वायकल व्हर्टिब्री डिवायडेड इन टू टू टाइप्स. फर्स्ट वन टाइप इज कॉल्ड ऍज अटिपिकल व्हर्टिब्री अँड सेकंड वन इज द टिपिकल व्हर्टिब्री. आता अटिपिकल आणि टिपिकल म्हणजे काय? अटिपिकल मीन्स दे डू नॉट शो सिमिलर स्ट्रक्चर. अँड टिपिकल व्हर्टिब्री मीन्स दे शोज सिमिलर स्ट्रक्चर. मग सेवन सर्वायकल व्हर्टिब्री मधले कोणते व्हर्टिब्री अटिपिकल आहेत? राईट डाऊन. फर्स्ट, सेकंड अँड सेवन्थ सर्वायकल व्हर्टिब्री आर कॉल्ड ऍज अटिपिकल सर्वायकल.
सर्वाइकल वर्टिब्रे टिपिकल म्हटलंय त्याला. आणि मग राहिले कोणते टिपिकल सांगा, 1, 2 आणि 7 हे अटिपिकल वर्टिब्रे. मग टिपिकल वर्टिब्रे कुठले झाले सांगा, रिमेनिंग वर्टिब्री आर टिपिकल वर्टिब्री. मग नंबर किती, फ्रॉम थर्ड वर्टिब्रा टू सिक्स वर्टिब्रा, दॅट मीन्स थर्ड फोर्थ फिफ्थ अँड सिक्स वर्टिब्री ऑफ सर्वायकल रिजन इज कॉल्ड ऍज टिपिकल सर्वायकल वर्टिब्रे. त्याला काय म्हटलेलं आहे, टिपिकल सर्वायकल वर्टिब्री, बिकॉज दे शो सिमिलर स्ट्रक्चर, दे शो सिमिलर स्ट्रक्चर. सो फर्स्ट वन वर्टिब्रा सर्वायकल वर्टिब्रा इज कॉल्ड एज अटलास वर्टिब्रा. अटलास वर्टिब्रा मगाशी बेसिक प्लॅन मध्ये आपण सगळं स्टडी केलेलं आहे, त्याच पद्धतीने इथं लेबलिंग असणार आहे. ओके, अटलास वर्टिब्रा. मग बेसिक प्लॅन प्रमाणे त्या त्या प्रोसेस कशा आहेत हे आपण या ठिकाणी स्टडी करायचे. हियर एंटेरियर आर्च पोस्टेरियर आर्च, म्हणजे या ठिकाणी स्पायनस प्रोसेस ही कशी आहे रे, रिड्यूस्ड आहे. लॉंग दिसतंय का, नाही रिड्यूस्ड आहे, स्पायनस प्रोसेस रिड्यूस्ड. इथं सेंट्रम जे आहे ते कसं आहे, स्मॉल आहे. ट्रान्सवर्स प्रोसेस स्मॉल आहेत. ओके, या ठिकाणी व्हर्टिब्रल फोरामेन प्रेझेंट आहे, सेंटरचं होल व्हर्टिब्रल फोरामेन. नियर दॅट ऑफ द व्हर्टिब्रल फोरामेन द फॅसेट्स आर प्रेझेंट. बोन मध्ये ज्या ठिकाणी साधारण फ्लॅट भाग दिसेल त्याला फॅसेट असं म्हणायचं. ओके, ज्या बाजूला ते प्रेझेंट आहेत त्याच्यावरून त्याचं नाव दिलेलं आहे. सुपेरियर साईडला असेल तर त्याला काय म्हणायचं, सुपेरियर आर्टिक्युलेटिंग फॅसेट. इन्फेरियर साईडला असेल तर काय म्हणायचं त्याला, इन्फेरियर आर्टिक्युलेटिंग फॅसेट. ठीक आहे, सो दॅट इज अबाउट द अटलास व्हर्टिब्रा. यामध्ये स्पायनस प्रोसेस शॉर्ट रिड्यूस आहे, त्यानंतर सेंट्रम शॉर्ट आहे. या ठिकाणी व्हर्टिब्रल फोरामेन जो आहे, व्हर्टिब्रल फोरामेन मेनली डिवायडेड इन टू टू पार्ट. लिव्हिंग कंडिशन मध्ये इथं दोन भाग दिसतात, अप्पर पार्ट आहे त्याला अँटेरियर पोर्शन म्हटलेलं आहे, लोअर पार्ट आहे त्याला पोस्टेरियर पोर्शन म्हटलेलं आहे. आणि दोन्हीच्या मध्ये इथं लिगामेंट प्रेझेंट, पार्टिशन प्रेझेंट असतं लिव्हिंग कंडिशन मध्ये. सो दॅट इज अबाउट द अटलास व्हर्टिब्रा. नाउ सेकंड वन सर्वायकल व्हर्टिब्रा, दॅट इज कॉल्ड ॲज ॲक्सिस व्हर्टिब्रा. ओके, ॲक्सिस व्हर्टिब्रा. अटलास व्हर्टिब्रा मेनली अटॅचेस टू द स्कल, स्कलला अटॅच झालेला असतो तो, तो मूव होत नाही. सो सेकंड वन व्हर्टिब्रा इज कॉल्ड ॲज ॲक्सिस व्हर्टिब्रा. ॲक्सिस व्हर्टिब्रा बघा आता याचं लेबलिंग, पुन्हा तेच पॉइंट रिपीट होणार आहेत. या ठिकाणी सेंट्रम प्रेझेंट असणार आहे. ओके, सेकंड वन. आता स्पेशल कॅरेक्टर यामध्ये काय, मगाशी सांगितलं तसं ट्रान्सवर्स प्रोसेस असणार आहे, शॉर्ट असणार आहेत, सुपेरियर साईड इन्फेरियर साईड असणार आहे, फॅसेट्स प्रेझेंट आहेत. स्पेशल कॅरेक्टर काय आहे, ओडोन्टॉइड प्रोसेस इज प्रेझेंट. याच्यामध्ये एक असा उंचवट्यासारखी प्रोसेस आहे, ओडोन्टॉइड प्रोसेस स्पेशल कॅरेक्टरिस्टिक. दॅट ओडोन्टॉइड प्रोसेस मेनली आर्टिक्युलेट विथ द अँटेरियर पार्ट ऑफ व्हर्टिब्रल फोरामेन ऑफ अटलास व्हर्टिब्रा. अटलास व्हर्टिब्राचं हे वरचं जे भाग दिसतो आहे त्याच्यामध्ये ही ओडोन्टॉइड प्रोसेस काय होत असते, आर्टिक्युलेट होत असते. आणि मग आपली जी नेक रिजन आहे, आपलं जे हेड रिजन आहे ते एक या दिशेला राईट साईडला आणि लेफ्ट साईडला रोटेट होतं, बरोबर. हे कशामुळे रोटेट होतं, ड्यू टू प्रेझेन्स ऑफ दॅट ओडोन्टॉइड प्रोसेस. नाव टर्मिनल प्रोसेस इज कॉल्ड ॲज अ स्पायनस प्रोसेस. इट इज ऑल्सो शॉर्ट इन द ॲक्सिस व्हर्टिब्रा. रिमेनिंग स्ट्रक्चर इज सेम, दॅट इज ट्रान्सवर्स प्रोसेस, व्हर्टिब्रल फोरामेन, सुपेरियर आर्टिक्युलर अँड इन्फेरियर आर्टिक्युलेटिंग फॅसेट्स आर ऑल्सो प्रेझेंट इन दॅट व्हर्टिब्रा. नाव नेक्स्ट वन, थर्ड वन व्हर्टिब्रा, दॅट इज द थर्ड फोर्थ फिफ्थ अँड सिक्स्थ व्हर्टिब्रा आर कॉल्ड ॲज टिपिकल सर्वायकल व्हर्टिब्रा. टिपिकल सर्वायकल व्हर्टिब्रा. मग टिपिकल सर्वायकल व्हर्टिब्रा मध्ये सेम स्ट्रक्चर या ठिकाणी असणार आहे, सगळे व्हर्टिब्री कसे असणार आहेत, सिमिलर असणार आहेत. नाउ नेक्स्ट वन थोरॅसिक व्हर्टिब्रा, सॉरी नेक्स्ट वन इज द थर्ड वन इज द, आता हे प्रोसेसेस आहेत, सेवन्थ सर्वायकल व्हर्टिब्रा आणि
टिपिकल सर्वाइकल वर्तिवा हे आपल्याला 11th च्या टेक्स्टबुक मध्ये स्टडीला नाही, ठीक आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी घेतलेले नाही। मग इथं तुम्हाला काय आहे, पुढचा कोणता आहे, थोरॅसिक वर्टिब्रा आहे। थोरॅसिक वर्टिब्रा नंबर किती आहे थोरॅसिक वर्टिब्राचा, 12 थोरॅसिक वर्टिब्री आर प्रेझेंट इन द ह्युमन बॉडी, 12 आहे। सो ऑल दोज 12 वर्टिब्री शोज सिमिलर स्ट्रक्चर, सगळ्याचं स्ट्रक्चर हे कसं आहे, सारखं आहे। मग आता स्ट्रक्चर मध्ये काय काय दिलेलं आहे बघा, या ठिकाणी थोरॅसिक वर्टिब्रा, सेंट्रम, आता या ठिकाणी सेंट्रमचा शेप तुम्ही सांगायचा आहे, कोणत्या शेप मध्ये सेंट्रम प्रेझेंट आहे, हार्ट शेप्ड सेंट्रम इज प्रेझेंट। सेकंड वन, ट्रान्सवर्स प्रोसेस आर लॉन्ग अँड बॅकवर्डली डायरेक्टेड, पाठीमागच्या बाजूला गेलेले। स्पायनस प्रोसेस इज लॉन्ग अँड स्लाइटली डाउनवर्डली डायरेक्टेड, थोडीशी खालच्या दिशेने गेलेले आहे। वर्टिब्रल फोरामेन इज प्रेझेंट, सेंटरला दिसते बघा वर्टिब्रल फोरामेन, याच्यामध्ये सुद्धा सेंट्रम आणि ट्रान्सवर्स प्रोसेस याच्या मधला जो भाग आहे त्याला पेडिकल असं म्हटलेलं आहे, पेडिकल। सो दॅट इज अबाउट द स्ट्रक्चर ऑफ थोरॅसिक वर्टिब्रा। 12 थोरॅसिक वर्टिब्रा, 12 वर्टिब्राचं सिमिलर स्ट्रक्चर असल्यामुळे आपण एकच वर्टिब्रा या ठिकाणी स्टडी करतोय। नाउ नेक्स्ट वन, लुंबार वर्टिब्रा। हियर इन द लुंबार वर्टिब्रा सेंट्रम इज लार्ज अँड किडनी शेप्ड, स्पेशल कॅरेक्टरिस्टिक, सेंट्रम इज लार्ज अँड किडनी शेप्ड। नेक्स्ट वन, ट्रान्सवर्स प्रोसेस आर लार्ज, दोन्ही बाजूला गेलेले आहेत बघा, ट्रान्सवर्स प्रोसेसेस आर लार्ज। स्पायनस प्रोसेस इज शॉर्टर दॅन द थोरॅसिक वर्टिब्रा, सुरुवातीला ट्रान्सवर्स स्पायनस प्रोसेस ही छोटी होते, थोरॅसिक मध्ये ती मोठी मोठी होत गेलेली आहे, आणि आता या लुंबार वर्टिब्रा मध्ये पुन्हा ती कशी झालेली आहे, शॉर्ट अँड क्वाड्रँग्युलर, साधारण चौकोनी दिसते ही, ओके, स्पायनस प्रोसेस। नेक्स्ट वन, वर्टिब्रल फोरामेन, सेंटरला होल आहे त्याला काय म्हटलेलं आहे, वर्टिब्रल फोरामेन, इट इज समवॉट ट्रायंग्युलर, द कनेक्शन बिटवीन द सेंट्रम अँड द ट्रान्सवर्स प्रोसेस इज कॉल्ड ॲज पेडिकल, मधला जो भाग आहे त्याला काय म्हटलेला आहे, पेडिकल। आणि या स्पायनस प्रोसेस वरती या ठिकाणी थोडीशी फ्लॅट असते आणि क्वाड्रँग्युलर स्ट्रक्चर असतं, ठीक आहे। सो दॅट इज अबाउट द लुंबार वर्टिब्रा। नाउ नेक्स्ट वन, लास्ट वन पार्ट इज द सॅक्रम विथ कॉकिक्स, इट इज फॉर्म्ड बाय 9 बोन्स, कोणते 9 बोन्स बघा, ऍडल्ट ह्युमन मध्ये आपण वर्टिब्री किती सांगितले, 26 वर्टिब्री आर प्रेझेंट, म्हणजेच या ठिकाणी 9 वर्टिब्री लास्ट जे आहेत ते एकत्र येऊन सिंगल एक बोन तयार झाले, त्याचं नाव काय आहे, सॅक्रम विथ कॉकिक्स, ठीक आहे। सो सॅक्रम मेनली फॉर्म्ड बाय 5 बोन्स अँड कॉकिक्स मेनली फॉर्म्ड बाय 4 बोन्स। सॅक्रम, हिअर सॅक्रम ऑल्सो शोज द शॉर्ट ट्रान्सवर्स प्रोसेस, सेंट्रम इज प्रेझेंट, जसं थोरॅसिक वर्टिब्रामध्ये होतं तसंच या ठिकाणी सेंट्रम प्रेझेंट आहे। आर्टिक्युलेटिंग प्रोसेसेस आर प्रेझेंट ऑन द लॅटरल साइड ऑफ द सेंट्रम। सो ऑल दॅट वर्टिब्री, ऑल दॅट 5 वर्टिब्री कनेक्ट विथ इच अदर अँड दे मेनली शोज ए ट्रान्सवर्स पार्टिशन बिटवीन देम, दॅट इज कॉल्ड एज S1, S2, S3, S4, S5। सॅक्रल वर्टिब्राच्या मधलं ते काय आहे, कनेक्शन आहे। ऑन द आयदर साइड ऑफ दॅट सॅक्रम वर्टिब्री फोरामिना, फॉर द फोरामिना मीन्स द होल्स, फोरामिना प्रेझेंट ऑर द पॅसेज प्रेझेंट फॉर द नर्व्स, म्हणजे स्पायनल कॉर्ड पासून आलेल्या ज्या सगळ्या नर्व्स आहेत त्या सगळ्या नर्व्स वर्टिब्रल कॉलमच्या लॅटरल साइडनं येतात आणि त्या एकत्र कुठं होतात, या फोरामिना मधून या लोअर ऍबडॉमिनल कॅव्हिटी किंवा पेल्विक गर्डलची मधली जी कॅव्हिटी आहे त्या कॅव्हिटीमध्ये काय होतात, त्या ओपन होतात, ओके, किंवा प्रेझेंट होतात। हिअर फोरामिना फॉर द ऑर इट मेनली शोज द पॅसेज फॉर द नर्व्स। लास्ट वन, कॉकिक्स, कॉकिक्स मेनली फॉर्म्ड बाय स्मॉल 4 बोन्स, दॅट इज द C1, C2, C3, C4, इट इज द टर्मिनल पार्ट ऑफ वर्टिब्रल कॉलम अँड दॅट बोन कलेक्टिव्हली कॉल्ड ॲज सॅक्रम विथ कॉकिक्स। ॲडल्ट ह्युमन मध्ये
हे नऊ व्हर्टिब्रे एकत्र आलेले असतात आणि सिंगल बोन तयार होतो त्याला काय म्हणायचं सॅक्रम विथ कॉकिक्स. सो दीज आर द व्हर्टिब्री प्रेझेंट इन द ह्युमन बॉडी. टेक्स्टबुक मध्ये तुमच्या कोणते व्हर्टिब्री स्टडी करायला आहेत तेच आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, बेसिक प्लॅन बघायचा आणि बेसिक प्लॅन वरून त्या व्हर्टिब्राचं स्ट्रक्चर आपल्याला लिहिता आलं पाहिजे. सो स्ट्रक्चर आता हे जे सगळे व्हर्टिब्रे आहेत हे सगळे व्हर्टिब्रे आपण अॅनिमेशन फॉर्म मध्ये सुद्धा पाहणार आहोत. अॅनिमेशन फॉर्म मध्ये जर तुम्ही पाहिले तर हे व्हर्टिब्रे तुम्हाला या पद्धतीनं मुव्हमेंट करताना दिसतील. बघा आता या व्हर्टिब्राचे आपण शिकलेलो आहोत त्याच्या कॅरेक्टरिस्टिक वरून आपल्याला हे व्हर्टिब्रे ओळखायचे आहेत. ठीक आहे, बघा कोणते अॅनिमेटेड पार्ट दिसतोय तुम्हाला. हा पहिला जो व्हर्टिब्रा आहे तो कोणता व्हर्टिब्रा आहे? हा ऍक्सिस व्हर्टिब्रा, सॉरी ऍटलास व्हर्टिब्रा आहे. सेकंड व्हर्टिब्रा ओडोन्टॉइड प्रोसेस दिसते, म्हणजे हा व्हर्टिब्रा कोणता आहे? ऍक्सिस व्हर्टिब्रा आहे. त्यानंतर हे टिपिकल सर्वायकल व्हर्टिब्रे आहेत. टिपिकल सर्वायकल व्हर्टिब्रे जो आपल्या टेक्स्टबुक मध्ये आता दिलेला नाही. पुढे सेवंथ सर्वायकल व्हर्टिब्रा हा जो दिसतोय हा सेवंथ सर्वायकल व्हर्टिब्रा आहे. पुढचा जो व्हर्टिब्रा दिसतोय हा थोरॅसिक व्हर्टिब्रा आहे. बघा हार्ट शेपड त्या ठिकाणी सेंट्रम दिसते. ओके, थोरॅसिक व्हर्टिब्रा. आणि पुढचा जो व्हर्टिब्रा आहे हा तो लुंबार व्हर्टिब्रा. किडनी शेपड सेंट्रम दिसतंय, बघा किडनी शेपड सेंट्रम. म्हणजे व्हर्टिब्रल कॉलम मध्ये हा पहिला व्हर्टिब्रा, दुसरा व्हर्टिब्रा हा, आणि हा दुसरा आणि हा सेवंथ सर्वायकल व्हर्टिब्रे हे अटिपिकल आहेत. टिपिकल व्हर्टिब्रा सेम स्ट्रक्चर आहे सगळ्याचं. थोरॅसिक व्हर्टिब्रा, लुंबार व्हर्टिब्रा, नाव लास्ट वन पार्ट इज द सॅक्रम विथ कॉकिक्स. इथं दिसतंय बघा सॅक्रम विथ कॉकिक्स. सॅक्रम आता आपण स्टडी केलं तसं नाईन बोन्सनी तयार झालेलं आहे. या ठिकाणी सेंट्रम आहे, ट्रान्सवर्स प्रोसेस. पुढं फोरामेन्स दिसत आहेत त्याच्यामधले, बघा ही बॅक साईड आहे. ट्रान्सवर्स प्रोसेस शॉर्ट आहे. स्पायनस प्रोसेस सुद्धा कशी होत गेली बघा, एकदम शॉर्ट होत गेली. आणि लास्ट पार्ट कुठला आहे? कॉकिक्स विच इज फॉर्म्ड बाय फोर बोन्स. इथं दिसतोय बघा टर्मिनल पार्ट कॉकिक्स. ओके, म्हणजे हा टोटल काय झाला? व्हर्टिब्रल कॉलम. किती व्हर्टिब्रानी तयार झालेला आहे? इन अडल्ट इट इज फॉर्म्ड बाय 26 बोन. आता लहान मुलांमध्ये हे जे नऊ व्हर्टिब्रे आहेत हे नऊ व्हर्टिब्रे सेपरेट असतात, म्हणून लहान मुलांमध्ये व्हर्टिब्रल कॉलम किती नंबर आहे त्याचा, किती बोननी तयार झालाय? 33 बोन्सनी तयार झाले. आणि हे सगळे व्हर्टिब्रे एकत्र येऊन, या सगळ्या व्हर्टिब्रा एकत्र येऊन मध्ये एक कॅनाल तयार होतं. दॅट कॅनाल इज कॉल्ड ऍज व्हर्टिब्रल कॅनाल. त्यालाच काय म्हटलंय? व्हर्टिब्रल कॅनाल. अँड द स्पायनल कॉर्ड विच मेनली ओरिजिनेट फ्रॉम ब्रेन, ब्रेन पासून निघालेला स्पायनल कॉर्ड जो आहे, दॅट स्पायनल कॉर्ड रन्स थ्रू दॅट व्हर्टिब्रल कॅनाल. ओके, सो दॅट इज अबाउट द व्हर्टिब्रल कॉलम. ओके, थँक्यू.